हाय, मी पूनम भोईर। आज मी तुम्हाला आगरी स्पेशल मटन मसाला रेसिपी घेऊन आलेली आहे। हे बघा, त्यासाठी मी मटन घेतलं आहे। त्यासाठी लागणारेच आपण साहित्य बघूया। चिरलेला कांदा, खडा मसाला, अख्खा मसाला आहे त्याच्यात, जिरं, दही, हिरवं वाटण, टोमॅटो, कोथिंबीर, आगरी मसाला, मीठ, गरम मसाला, हळद, मटन मसाला आणि बटाटा। हे आपल्याला सर्व साहित्य घेऊन आपल्याला आजची रेसिपी करायची आहे। त्यासाठी तुम्ही कंटिन्यू राहा माझ्यासोबत। मटण मी स्वच्छ धुवून घेतलं आहे। त्यामध्ये मॅरिनेशनसाठी मी दही घेतलं आहे। दही तुम्ही कुठलीही यूज करा। चवीनुसार मीठ, एव्हरेस्टचा मटन मसाला घेतला मी आणि त्यामध्ये आपल्याला 2 चमचा मटन मसाला ॲड करायचा आहे। म्हणजे मॅरिनेशनसाठी मी दही, मीठ, हळद आणि मटन मसाला घेतला आहे। हे आपल्याला व्यवस्थित अर्धा तास लावून ठेवायचं आहे। कुकर तापायला ठेवला आहे मी। त्यामध्ये आपण खडे मसाले भाजून घेऊया मस्त। त्यामध्ये जिरा ॲड करते, खडे मसाले भाजले की आपण त्यामध्ये ऑइल ॲड करून घेऊया। ऑइल तापलं की आपण त्यामध्ये कांदा ॲड करूया। मी 2 मोठे आकाराचे कांदे घेतलेत बारीक चिरून। कांदा व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे। तो लालसर होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे।
अर्धा शिजला. आता त्यामध्ये आपण हिरवं वाटण ॲड करूया. हिरवं वाटणामध्ये मी मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण घेतलेलं आहे आणि मी त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. हिरवं वाटण आपल्याला व्यवस्थित कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, तेलामध्ये शिजवून घ्यायचं आहे. हिरवं वाटण व्यवस्थित शिजलं का आपण आता त्यामध्ये मसाले ॲड करूया. लाल तिखट म्हणजे आगरी मसाला घेतलाय मी. चवीनुसार आपण ॲड करूया. आपल्याला थोडीशी झणझणीतच भाजी करायची म्हणून मी हा सर्व ॲड करते त्यामध्ये. हळद मी जास्त ॲड नाही करणार, थोडीशीच ॲड करणार कारण की आपण मॅरिनेशनसाठी मटनला हळद लावलेली आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आपण मटनलाही मीठ लावलेलं आहे, लक्षात ठेवा. आता हे फक्त आपल्याला कांद्यापुरता आणि रस्स्यापुरता मीठ घ्यायचं आहे. मटन मसाला पण आपण थोडासा ॲड करूया आणि हे सगळं व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेऊया. मसाले आपले व्यवस्थित तेलामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. मसाले शिजले की आपण त्यामध्ये मटण आता ॲड करून घेऊया. हे बघा आपलं मॅरिनेशन केलेलं मटण मी अर्धा तास ठेवलेलं. मटण व्यवस्थित आपल्याला ते मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला मटण तेलामध्ये शिजवून घ्यायचं आहे. हे बघा थोडं थोडं तेल सुटत चाललं आहे. आता आपण ताट ठेवूया आणि ताटावर पाणी ठेवून वाफ घेऊया 5 मिनटं. हे बघा आपलं पाणी तापलंय ताटावरचं आणि 5 मिनिटं झालं. हे बघा तेल कसं निघालं. व्यवस्थित आता आपण परतून घेऊया. आपण पुन्हा
झाल्यानंतर आपल्याला परत ताट काढून हे ताटावरचं पाणी ग्रेव्हीसाठी आता कुकरमध्ये आपण ॲड करून घेऊया. बघा कुकरला आपण झाकण लावून आता 2 ते 3 शिट्ट्या घेऊया. तीन शिट्ट्या झाल्यानंतर मी कुकर ओपन केलेला आहे. हे बघा आपलं मटण मस्त आता शिजलेलं आहे आणि मस्तपैकी तरी पण सुटलेली आहे रश्श्याला. आता आपण ह्याच्यामध्ये बटाटा ॲड करून घेऊया आणि बटाटा शिजण्यासाठी आता आपण कुकरला 1 शिट्टी घेऊया. एक शिट्टी झाल्यानंतर मी टोप ठेवलेला आहे तापायला आणि जे कुकरमधलं मटण आहे ते मी आता टोपामध्ये काढून घेणार आहे. हे बघा कुकरमध्ये मी सर्व मटण काढून घेतलं आहे. आता रश्श्याला उकळी येईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. हे बघा उकळी आल्यानंतर आपल्याला भाजलेलं खोबरं ॲड करायचं. हे कधीशी मी साहित्यामध्ये दाखवायचं राहून गेलं माझं. भाजलेलं सुकं खोबऱ्याचं मी वाटण करून घेतलं आहे ते मी आता ॲड करते. त्यानंतर चिरलेलं टोमॅटो, टोमॅटो आता मस्त आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मटण आणि बटाटा आपला ऑलरेडी शिजलेला आहे. टोमॅटो शिजले की आपली रेसिपी रेडी आहे. ही बघा आमची आगरी स्टाईल मटन मसाला. ही रेसिपी जास्त करून आगऱ्यांच्या हल्दीमध्ये केली जाते. हल्दी स्टाईल मटन मसाला ही आपण बोलू शकतो. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब पण करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. हे बघा आपली रेसिपी रेडी आहे. आगरी स्टाईल मटन मसाला. हे आपण आगरी वडे, पुरी, भात, भाकरी सोबत आपण एन्जॉय करू शकतो. बाय.